कधी कधी वाटतं मी खूप चुकीचं आहे. ज्यावेळी पहिला व्हिडिओ टाकला त्यावेळी 25 व्ह्यू आले. दुसऱ्या व्हिडिओला 20 व्ह्यू आले. लोक मला रोज विचारायचे, किती कमवतोस? त्यावेळी मात्र मी माझा मोबाईल स्क्रोल करत, मी टाकलेला व्हिडिओ आणि माझी स्क्रीन. कदाचित मी चुकतोय. त्यावेळी मनातून एक आवाज यायचा की थांबू नको. लोकांचं काम आहे बोलणं, तुझं काम आहे करणं. त्यावेळी मी ठरवलं की आता थांबायचं नाही. सक्सेस मिळाली तर स्टोरी बनेल आणि सक्सेस नाही मिळालं तर कॅरेक्टर बनेल.